अरे मागे मागे सर जरा मागे सर अरे मागे मागे पीछे पीछे ए मागे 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 हो सर खाली बसा ना भाई खाली खाली बसा एक मिनिट मोबाईल खाली थोड़ा ढकला मागे एकदम अंगावर नको आगे घ्या भाई हाँ भाई ढकलू नका भेट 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 अरे ढकला ना निलेश भाई भाई तिथे जाऊ ना तिथे जाऊ भाई तुम्ही धक्का नका देऊ धक्का नका देऊ धक्का नका देऊ अरे हो पत्र लिहून साहेब आम्हाला पाठवते आणि म्हणून आम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज आम्ही रक्तानं हे पत्र लिहून कारण सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत ते सगळे कार्यकर्ते आम्हाला फोन करून या ठिकाणी मेसेज करतात अरे यार इधर मेरे को देखिए सर कार्यकर्त्यांना मान्य नाही साहेब आपण जो निर्णय घेतात तो आम्हाला नेहमी मान्य नाही एवढा जो निर्णय आपला अध्यक्षपदाचा ह्या निर्णयाच्या बाबतीत आपण फेरविचार करावा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपद हे आपणच ठेवावं बाकी जे काही तुम्ही सगळे निर्णय घेता तुमचा निर्णय सोडून बाकीचा अध्यक्षपदाचा ते सगळे निर्णय आम्हाला मान्य असतील अशी भावना युवकांची आहे आज आम्ही रक्तानं पत्र लिहून आम्हाला राज्याचे युवक पाठवत आहेत म्हणून राज्याचा युवकाचा प्रतिनिधी म्हणून साहेब हे त्यांच्या वतीनं हे पत्र एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही तुम्हाला देतोय आणि माझी विनंती आहे साहेब की आपण हा निर्णय परत घ्यावा आणि राज्यातील युवकाच्या दलिताच्या अल्पसंख्याकाच्या ओबीसीच्या आदिवासी या सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन आजच्या परिस्थितीत साहेब आजच्या परिस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या दादागिरीला रोखायची आणि सगळ्या पक्षांना एकत्रित देशात आणायचं ही ताकद जर कुणात असेल तर ती पवार साहेबातही ही भावना राज्यातल्या आणि देशातल्या सगळ्या युवकांची आहे म्हणून साहेब आपण आपला घेतलेला निर्णय हा परत घ्यावा आणि आपणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहावे नसता आम्ही 6 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे साहेब आमच्या सगळ्यांची ही विनंती आहे
3 दिवसापासून आहोत आणि आम्ही सगळे साहेब आज जे महबूबशेख दिसतोय तुम्ही सगळ्यांना समान संधी दिली. दलित असतील, वंचित असतील, शोषित असतील, या सर्वांना तुम्ही संधी दिली. या सगळ्यांची भावना आहे, या सगळ्या शोषित घटनांची भावना आहे. या महाराष्ट्राला आणि या देशाला जर कोण आजच्या घडीला वाचवू शकतं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तर ते द वन अँड ओनली द टायगर ऑफ महाराष्ट्र पवार साहेब. पवार साहेब. अरे बसा ना दादा, बोलतायत ते बोला तुम्ही. आमच्या ओबीसीचा जन्म त्याला धक्का देऊ नका, त्याला बोलू माहिती प्रेसर आहे मागं. आपल्या पक्षालाच नाही तर सर्व महाराष्ट्राला आणि देशाला फार मोठं नुकसान आणि ह्या इतिहासामध्ये त्याची नोंद होईल. असा चुकीचा इतिहास नोंदवला जाऊ सर्व मोबाईल घे ना, खाली घेतो. निवडणुका आपला जो राज्य समिती तिथपर्यंत आपण अध्यक्ष राहावे आणि त्या बदल्यात कार्याध्यक्ष आपल्या अंतर नेमावा. जर आपल्याला फिरता नाही आलं आपण महाराष्ट्रातील देशात तो कार्याध्यक्ष फिरेल आणि अध्यक्ष आपणच राहावं. त्या 3 वर्षाच्या काळामध्ये माझ्या तुझं प्रेशर आहे सगळ्यांचं. तुझं आपण त्या ठिकाणी महाराष्ट्राला या येणाऱ्या संकटापासून वाचवण्याच्या साहेब आमच्या ओबीसीचा जन्म तुमच्यामुळे झाला. आमच्या ओबीसीचा जन्म तुमच्यामुळे झाला. मंडल आयोग लागू झाला नसता तर आम्ही जन्माला आलो नसतो. साहेब एवढीच विनंती आहे की ओबीसीचा लढा लढायचा बाकी आहे, आरक्षणाची लढाई बाकी आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली लढाई लढायची आहे. आपल्याला विनंती आहे हात सोडून की आपल्या मार्गदर्शनाखाली लढायला आपल्या तुला आभार असावा. साहेब एवढी एक विनंती आहे. हो ढकलू नका, जरा ढकलू नका. बरोबर लेडीज बसलेले आहेत, इथे लेडीज बसलेले आहेत. पूर्ण आजपर्यंत 17 वर्षात उठवला तुमच्याशिवाय शिवराय शाहू फुले आंबेडकरांना नाहीये. साहेब निर्णय मागे घ्या. साहेबांना बोलू द्या. साहेब काय म्हणतात ते ऐका. साहेब काय म्हणतात ते ऐका. जरा शांती राहा सर, काय बोलतात ऐका. पाठी घे ना. अरे नाही होऊ शकत यार, तुला नाही जमत आहे यार. तुझ्याकडे घे. दादा हलू नका आता. नक्कीच मॅडम बुक मागे घ्या ना. गप नाही यार, तो भेटला. अरे बुक मागे कसं नाही यार. संदीप तेरा मोबाईल पीछे हड्डी लग रही तुम्हारा, ऐसे रखो. हड्डी लग रहा है ना.
शक्तिशाली करावं हा त्याच्या माध्यमातून अरे यार हलू नको यार प्लीज. निर्णय घेताना कुमार पाठी घ्या ना त्या मोबाईल. मला आता शक्यच होत नाहीये. त्याचा विचार केला तर मला एक खात्री होती की मी तुम्हा लोकांची चर्चा केली असती मोठा तर ते मला कधी होय म्हणलं नाही. साहेब आपण करू ना अरे बोलू द्या ना. मेरा ये हाइट वाला बंदा आगे भी आ गया. त्याचा हेतू काय होता हा मी तुम्हाला सांगितलं. आता हा जो निर्णय घेतलाय त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक अधिकारी आले. माझ्याशी उद्या त्यांना बोलायची माझी त्यांची बैठक उद्या संध्याकाळपर्यंत होईल आणि ती झाल्याच्या नंतर जे काही पवार साहेबांची भावना आहे ती निर्णय समजतील बाहेरून आलेल्या सहकार्याला विश्वासात घेऊन अंतिम निर्णय हा हलू नका. 1 ते 2 दिवसामध्ये करण्याची भूमिका घेऊन पण ती घेत असताना त्याच्यामुळे जी भावना आहे ती दुर्लक्षित केली जाणार नाही. अगर मैं गिर जाएगा त्या ठिकाणी आमचा कामगार मैं गिरूंगा. आम्हाला असं बसावं लागणार नाही. क्या बोला सर ने? क्या बोला? प्रशांत